पण 90% जनतेची तरी इच्छा आहे की मी परत इलेक्शन लढवावे। नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे। अनेक लोकांनी मला भेटून तुम्ही निवडणूक लढा असे सांगितले आहे। त्यामुळे आता काही झाले तरी मी माघार घेणार नाही। भाजपा मला नक्की संधी देईल आणि मी कमळ या चिन्हावरच निवडणूक लढणार आहे, असा विश्वास सावंतवाडीच्या प्रभारी नगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर यांनी आज येथे व्यक्त केला। येथील नगरपालिकेच्या माध्यमातून केलेल्या 4 कोटी रुपयांच्या विकास कामाबाबत माहिती देण्यासाठी आज कोरगावकर यांनी पत्रकार परिषद घेतली। यावेळी त्या बोलत होत्या। आपण निवडणूक लढवण्यासंदर्भात इच्छा व्यक्त केली आहे, त्यामुळे कोणाला विरोध करण्याचा विषय नाही। ही लोकशाही आहे, कोणीही तिकिटाची मागणी करू शकतो। संजू परब हे माझ्या मिस्टरांचे मित्र आहेत, माझा पक्षावर विश्वास आहे, असेही मत त्यांनी यावेळी व्यक्त केले। तुमचं निवडणुकीच्या प्रश्नासाठी मी असं उत्तर देऊ इच्छिते। आता येणारे सावंतवाडी नगराध्यक्षांचं पोटनिवडणूक लागणार आहे। आता एक महिन्याच्या आतमध्ये मी सावंतवाडी शहरातले साधारण 90% जनतेची तरी इच्छा आहे की मी परत इलेक्शन लढवावे आणि मी भारतीय जनता पार्टीचे आमचं संघटन मंत्री आहेत, आदरणीय रवींद्रजी चव्हाण आहेत, आपलं जिल्हाध्यक्ष आहेत। यांना सगळ्यांना मी कळवलेले आहे की मला हे निवडणूक लढवायचं आहे आणि आपलं केंद्राचे योजने आहेत आणि सामान्य जनतेसाठी भरपूर योजने भारतीय जनता पक्षाने आणलेले आहेत। ते प्रत्येक घराघरात पोचवण्याचं काम माझं एक कर्तव्य आहे असं समजते आणि सर्वांची इच्छा खातर आणि मला एक समाजकार्य करायचं एक खूप मोठं एक आशा आहे। ते सर्वांचे सहकार्याने मी येणारं इलेक्शन कॉन्टेस्ट करणार आहे, इलेक्शनला सामोरे जाणार आहे आणि जनता मला निवडून आणून हे सेवा करायची संधी देणारच आहे, ह्याच्याबद्दल काही मला शंका वाटत नाही। नमस्कार। सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं, सावंतवाडी जनतेचं मी स्वागत करते। परवा 21 तारीखला आपण संध्याकाळी स्टँडिंगची मीटिंग घेतली स्थायी समितीची आणि 22 तारीखला सकाळी काउन्सिल GPचं मीटिंग घेतली होती आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे पहिल्यांदा असं 2.5 तास आपण प्रदीर्घ चर्चा करून खूप ठराव त्याची मंजूर केलेली आहे आणि त्या विकास कामाचा मुद्दा मी तुम्हाला सांगायचा आहे। सावंतवाडी शहराचा विकास काम आपण जवळजवळ त्या दिवशी 22 विकास काम त्या दिवशी घेतले आणि सर्व नगरसेवकांचं सभापतींचं संमतीनुसार सर्व ठराव मंजूर झालेले आहे। त्याच्यामध्ये विकास कामामध्ये जवळजवळ सगळे विषय 2.25 कोटी रुपयाचं आपण विकास काम, गटार कामाचं आणि रंगकाम, बांधकाम ह्या विषयावर घेतली आणि ज्येष्ठ नागरिकांचं वरचं मधलेचं काम 48 कोटीचं आहे, 48 लाख आहे आणि केंद्राचा पहिल्यामधले विरंगुळ केंद्रासाठी 48,68,042 रुपये आणि सालेवाडा येथील टेलिफोन भवन समोरातल्या जागेचं बहुउद्देशीय इमारतीसाठी 76,83,170 रुपये आणि हायमास्ट विद्युत दिव्या दुरुस्तीसाठी, वाहन खरेदी आणि हायड्रॉलिक शिडीसाठी 20 लाख रुपये, आपलं मटन मार्केट दुरुस्तीसाठी पूर्ण ते नादुरुस्त झालेली आहे त्याच्यासाठी 20 लाख रुपये आणि विविध इतर काम असं जवळजवळ हे सोडून 2.25 कोटी रुपयाचं विकास कामासाठी आपण त्या दिवशी मंजुरी दिलेली आहे। दिव्यांगांसाठी आपण 40%, 60% आणि 80% दिव्यांगांचं अपंगत्व असणाऱ्यांना 6,000, 10,000 आणि 18,000 असं पैसे त्यांना देणार आहोत। परत दिव्यांगांचे लग्नासाठी 20,000 रुपये देण्याची मंजुरी त्या दिवशी ठरलेली आहे। ODF++ करण्यासाठी आपलं सावंतवाडी शहराचं सर्वेक्षणाचं दृष्टिकोनातून ODF++ सर्व तऱ्हेचे आपण त्या दिवशी ठराव घेतलेले आहे। 3 स्टार नामांकनासाठी 5 स्टार नामांकनाचं आपण तयारीला लागलेलो आहोत
दुसरा विषय आपण सांगू इच्छिते की आपण एक सायकल स्टँड करण्यासाठी म्हणजे डिजिटलायझेशन किंवा पर्यटक दृष्टिकोनातून ST स्टँड, बाजारपेठ आणि आपण सालेवाडीचं राजा स्वारचे तिथे 3 ठिकाणी सायकल स्टँड करणार आहोत. ते पूर्ण एक ॲप असणार आहे. पर्यटक कोण येतील किंवा जनतेसाठी ते स्वॅप करून तिथलं ऑनलाईन पेमेंट करून ते पुण्याच्या धर्तीवर आपण एक सायकल स्टँड करणार आहोत. हे सोडून आपण 7 ठिकाणी हायमास्टसाठी आपण परमिशन दिलेली आहे. त्याच्यातले 5 हायमास्ट आमदार निधीतून आहे, 2 खासदार नारायण राणे साहेबांच्या निधीतून आहे. विद्युतीकरणासाठी आपण एक विभागीय एक सल्लागार कमिटी नेमक केलेली आहे. कन्सल्टिंग इंजिनियर्सचं एक कमिटी नेमक केलेली आहे. बायोडायव्हर्सिटीसाठी सर्व नगरसेवक त्याच्यामध्ये मला वाटतं 9 ते 10 नगरसेवक आहेत. बाकीचं कृषी विभागातले, वन विभाग, बाकीचं सगळं PWD असं सर्व विभागातले प्रांत असं एक कमिटी आहे. सावंतवाडी शहरातले सर्व तऱ्हेचे झाडांचं सर्वे करून त्याचं एक आपण रिपोर्ट शासनाला देणार आहोत. असं एक हे वाळू खरेदी करून सावंतवाडी शहरातल्या जनतेसाठी स्वच्छ शुद्धीकरण केलेलं पाणी आपण सप्लाय करण्यासाठी आपण एक पाऊल उचललेले आहे. हे सोडून आपण स्टँडिंगमध्ये सुद्धा भरपूर विषय घेतलेले आहे. त्याचेसुद्धा सर्व आपण भूमिपूजन येत्या 1 ते 2 दिवसात घेणार आहोत. उद्या संध्याकाळी कॉन्ट्रॅक्टरांचे सगळ्यांचं एक मीटिंग आढावा बैठक मी घेणार आहे. त्याच दिवशी राहिलेले कामं आदरणीय साळगावकर साहेबांचे टायमाला सुद्धा मंजुरी झालेले रस्ते भरपूर आहेत. त्याचे कामं आचारसंहिता आता परत सुरू होती त्याच्या आधी सर्व भूमिपूजन करून कामाला सुरुवात करणार आहोत.